हॅलो, वेलकम टू माझे आर्ट. तर आजची आपली रेसिपी आहे गवारची भाजी. भाजीसाठी आपण आता फोडणी तयार करत आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतले 2 चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करतोय लसूण आणि टोमॅटो. टोमॅटो आता व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. हे लांबट आणि काळे तीळ आहेत, तर त्याची चटणी बनवली जाते. तर कोकणामध्ये त्याला तिळकुट चटणी असं म्हटलं जातं आणि विदर्भामध्ये मला वाटतं कारळ्याची चटणी म्हणून ओळखली जाते. तर ह्या चटणीचा वापर आपण ही भाजी बनवण्यासाठी मी करणार आहे. तर ही जी चटणी आहे ती तुम्हाला मसाल्यांच्या दुकानातून सहज उपलब्ध असते. तर तिथून तुम्ही घेऊ शकता. मीही ही रेडीमेड आणली, त्याचा मी वापर आता या भाजी बनवण्यासाठी यूज करणार आहे. तर हे तिळकुट आपण घेतलेले आहे 2 चमचे. 1 चमचा लसूण चटणी. तुम्हाला झणझणीत भाजी बनवायची असेल तर बिनधास्त अजून 1 चमचा टाकू शकता. माझ्या घरी खूप कमी तिखट खाल्लं जातं, त्यामुळे मी ही चटणी 1च चमचा यूज करते. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. हे सगळे मसाले आणि टोमॅटो आणि लसूण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्या. त्यानंतर ही पाव किलो गवारची भाजी आहे, तर ती आपण आता त्यामध्ये ॲड करणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये टाकतोय बारीक चिरलेला बटाटा, चवीनुसार मीठ. सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि वरून थोडंसं पाणी शिंपडून भाजी वाफेवर शिजू द्या. फिफ्टीन मिनिट्स नंतर तयार आहे आपली हॉटेलमध्ये खातो तशी गवारची भाजी. ज्यांना गवारची भाजी आवडत नसेल तर त्यांना अशी भाजी एकदा नक्की करून द्या. नंतर ते कधीच तुम्हाला म्हणणार नाहीत की मला गवारची भाजी आवडत नाही. एवढी ही भाजी छान होते. तर मग मैत्रिणींनो, घरामध्ये तिळकुट आणि लसूण चटणी अवेलेबल असेल तर हा बेत नक्की ठरवा. तर गवारीची भाजी आपण का खाल्ली पाहिजे आणि त्या भाजीतून आपल्याला कोणकोणते विटॅमिन्स मिळतात तेही आता आपण पाहूयात. आपल्याला मिळतात प्रोटीन्स, फायबर, विटॅमिन के, विटॅमिन सी, विटॅमिन ए आणि कॅल्शियम. तर अशी ही पौष्टिक भाजी नक्की बनवा. आणि माझी रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू. तर माझा भाजीचा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.